नमस्कार मित्रो, होम ऑटोमेशनच्या नवीन प्रोजेक्टमध्ये आपण आज पाहणार आहोत MQ6 हा जो सेन्सर मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्याचा वापर करून आपला जो रेग्युलर एक्झॉस्ट फॅन आहे तो स्मार्ट कसा बनवता येईल, त्याचा स्विच न ऑन करता झालेला धूर आपोआप कसा बाहेर टाकला जाईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत। तत्पूर्वी या सर्किटचं डिझायनिंग पाहूया। या सर्किटसाठी लागणारा पॉवर सप्लाय मी आपल्या एका मोबाईलच्या चार्जर थ्रू दिलेला आहे, 5 व्होल्ट DC। त्यानंतर इथे पाहताय आपण की MQ6 मॉड्यूल वापरलेला आहे। या मॉड्यूलचं काम की स्मोक डिटेक्ट करणं, गॅस डिटेक्ट करणं आणि डिजिटल आउटपुट तयार करणं। या इथे स्मोक डिटेक्शनचं काम चालतं। त्यानंतर डिजिटल आउटपुट इकडे रिले मॉड्यूलला दिले जातं। हा रिले मॉड्यूल एका स्विच सारखं काम करतो, स्विचिंगचं काम करतो आणि त्या स्विचिंगचा जेव्हा ट्रिगर होतो स्विच त्यावेळी या इथे आपण नॉर्मली ओपन किंवा नॉर्मली क्लोज हा पर्याय निवडायचा। जनरली नॉर्मली ओपन हा पर्याय निवडला जातो जेणेकरून ट्रिगर मिळाल्यानंतर आपला जो काही अप्लायन्सेस आहे, फॅन असेल, बझर असेल, तो ऑन होईल। याप्रमाणे हे काम चालतं।